आहे आपल्या आजीच किचनमध्ये गावरान पद्धतीचं किंवा आपलं जुनं पारंपरिक पद्धतीचं वांग्याचं भरीत जे आपण भाकरी बरोबर खाऊ शकतो, चपाती बरोबरही खाऊ शकतो आणि पावसाळ्यात तर खूपच छान लागतं भाकरी आणि वांग्याचं भरीत। चला तर मग पाहूया कसं करायचं आपलं वांग्याचं भरीत याची रेसिपी। वेलकम टू आजीज किचन। तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका। तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा। तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता। वांग्याचं भरीत करण्यासाठी लागणारे साहित्य, एक वांग घेतलेलं आहे, कांदा चौकोनी कापून घेतलेला आहे, छोटी 2-3 कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर, शेंगदाणे, मीठ, हळद, हिंग, तेल, जिरी, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसणाच्या 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर। हे वांग आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे। त्याला आपण थोडंसं तेल लावायचं आणि याला सुरी तेलामध्ये घालून असे बीळ काढून घ्यायचे। फ्रीजमध्ये वांग जर असेल तर 2-3 तास आधी काढून ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित भाजून निघेल। वांग गॅसवरती भाजताना त्याला आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं हे भाजलं जाईल। 2 ते 3 मिनिटांमध्ये वांग भाजून निघेल आपलं। जास्त काळं नाही करायचे। हे वांग आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित छान भाजून घ्यायचंय। हे वांग आपलं भाजून झालंय। आता मी एक टिप्स सांगते, हे जे आपल्याला वरचं काळं आहे ते काढून घ्यायचे। तर त्याच्यासाठी एका डिशमध्ये हे वांग काढून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे वरचं आपल्याला साल काढायला त्रास होत नाही। 5 मिनिटं साधारण आपण त्याला ठेवूयात, तोपर्यंत आपण कांदा लाल करून घेऊयात। तेल घालूयात, तीन मोठे चमचे टेबल स्पून तेल आपण टाकलेलं आहे। तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण मिरची आणि लसूण वाटून घेऊयात मिक्सरमध्ये। ही मिरची आपली वाटून झालेली आहे, जाडसर वाटलेली आहे लसूण आणि मिरची। तेल तापलेलं आहे आपलं, तोपर्यंत आपण त्यामध्ये फोडणीला मोहरी 1 पाव चमचा घातलेली आहे, टीस्पून, जिरे 1 पाव टीस्पून, हिंग, कढीपत्ता, कढीपत्ता तडतडून झाला की यामध्ये आपण जे चौकोनी बारीक आपला कांदा कापलेला आहे तो यामध्ये आपण टाकून घेऊयात। आता छान आपण याला लाल गुलाबी कलरवर परतून घेऊयात। आपलं हे जे वांग आहे त्याऐवजी जर दुसरं काळं वांग असतं तेही घेतलं तरी चालेल। आपण आता हिरव्या मिरचीचं भरीत पाहत आहोत, नंतर ना आपण मसाल्याचं पण करणार आहोत, त्याची पण रेसिपी मी दाखवणार आहे आपल्या आजीज किचनमध्ये। आता आपण हा कांदा छान गुलाबी कलरवर परतून घेऊयात। तोपर्यंत आता आपण
गॅस बारीक करून आपण जे झाकून ठेवलेलं वांगं आहे त्याच्या साली काढून घेऊयात. झाकून ठेवल्यामुळं हे जे काळं आहे ते पटकन निघतं, त्रास होत नाही. ही पहा कशी छान व्यवस्थित काळी सालं सगळी निघालेली आहेत. त्याला आपण गरम आहे अजून थोडं गार होऊ. किडकं आहे का ते पाहायचंय फक्त. नाहीये आपलं वांग किडकं. कांदा आपला लाल होतोय. आता गॅस आपण थोडा वाढवू. कांदा आपला गुलाबी झालेला आहे. तर यामध्ये आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे ती घालणार आहोत. त्याआधी 1 टीस्पून हळद टाकल्यानंतर जी आपण मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. तर तिखट हवी असेल तर मिरची अजून टाका तुम्ही. मिरची परतताना पण वास येतो. वास आला मिरचीचा की त्यामध्ये हे दाणे आणि आता आपलं भाजलेलं वांगं देठ आपण काढून टाकणार आहोत. मीठ 1 छोटा टीस्पून. तर याला आपण छान मिक्स करून घेऊया. हे वांग अख्खं टाकलेलं आहे भाजलेलं आणि ते त्यामध्ये आपल्याला बारीक फोडून घ्यायचे. बारीक भुगा करायचा आहे आपल्याला त्याचा वांग्याचा गॅसवरच. कोथिंबीर तर याला आपण 1 ते 2 मिनिट वाफ येऊन द्यायची आहे. आपण आता एकदा मिक्स करून घ्यायचंय. छान परतून झालंय. वांग्याचं भरीत तयार झालंय आपलं. वाफ पण आलेली आहे. छान छान आपलं तयार झालंय वांग्याचं भरीत. मस्त वास येतोय. हे आपण भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकतो. छान वास येतोय भरीतचा. करून पहा, खाऊन पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनल